नमस्कार मंडळी, मी प्रीती या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते मंडळी. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस महाराष्ट्र राज्याबाहेरचे माझ्या लाईव्हला चॅनलला आहेत. तर नक्की जॉईन व्हा, पहा, कमेंट करा, कुठून बोलताय हेही मला कळवा तुम्ही. आणि चला ताई दादांनो, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या तुमच्या आवडत्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्रल्हाद रोखंडे, हाय दादा. हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. प्रल्हाद दादा म्हणतात हाय ताई. हाय प्रल्हाद दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. समर्थ म्हणतोय हाय. हाय समर्थ, कसा आहेस तू? प्रल्हाद दादा म्हणतात गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग. कुणाल दादा म्हणतात दिस इज माय दीक्षा. काय दिस इज माय दीक्षा? अजय दादा म्हणतात हॅलो. कुणाल दादा म्हणते दीक्षा दीक्षा जेवण झालं का विचारा. हाय दीक्षा, जेवण झालं का? 12 वाजता 11 वाजता दीक्षाचं जेवण होणार का? लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कमेंट करा कुठून बोलताय ते, आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ, प्रल्हाद दादा, कुणाल दादा, अमोल दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला, तुमच्या आवडत्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आज आपण अशा एका चांगल्या विषयावर गप्पा मारणार आहोत. तर लवकरात लवकर तुम्ही जॉईन झालात तर आपण त्या विषयाला सुरुवात करू शकतो. बाय, गुड डे. अजय दादा चाललात कशाला हो? बोला की. आता तुम्ही बोलत नाही अजय दादा. ताई मी लाईक केलं 1 नंबरला. थँक्यू प्रल्हाद दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अजून कोणीच डबल टॅप करत नाही आहेत. प्लीज डबल टॅप करा. प्रल्हाद दादा नी फक्त केलंय डबल टॅप. समर्थ प्लीज डबल टॅप. अजय दादा प्लीज डबल टॅप. प्लीज कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. खरंच तुम्ही माझ्या या चॅनलला खरंच खूप छान प्रतिसाद देत आहात. माझं बोलणं तुम्हाला आवडतंय हे पाहून मला खरंच खूप बरं वाटतंय की कमी वेळात आपण सर्वजण खूप छान जोडले गेलो आहोत. आणि मला ह्या चॅनलमध्ये फक्त अजून 2000 वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे आणि तोही तुम्ही मला करायला मदत करा अशी मी अपेक्षा करते सर्वांकडून. तर कराल ना सर्वजण मदत? मला सपोर्ट कराल की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. महेश काळे म्हणतात हाय. हाय महेश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे महेश दादा. कुठून बोलताय महेश दादा? महेश दादा पण आपल्यासोबत जोडले गेले आहेत. थँक्यू महेश दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात, जॉईन झालात, खरंच खूप धन्यवाद. तर माझं कोकणची माणसं साधी बोळी चॅनल आहे आणि माझ्या चॅनलचं मध्ये खूप छान छान कोकणाबद्दल कल्चरल व्हिडिओ आहेत. महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. प्लीज सर्वजण जॉईन व्हा आणि लाईक करत जावा. महेश दादा येरमाळामधून बोलतायत. वा, एवढ्या लांबून वरून बोलतायत. खूप खूप धन्यवाद महेश दादा. तुमच्यासारखे भाऊ मला भेटले तर मी खरंच पुढे जाईन. कारण माझ्या चॅनलला सर्वजण भावांचा सपोर्ट आहे, बहिणींच्या पेक्षा भावांचा सपोर्ट आहे मला. तुमच्यासारखे भाऊ पाठीशी असले तर ना खरंच खूप. विलास दादा म्हणतात जय जय श्रीराम कोकणची ताई. जय श्रीराम कोकणची ताई. जय श्रीराम विलास दादा. आणि तुम्हाला सांगायचं आहे सर्वांना एक गोष्ट, पण मी थोड्या वेळाने सांगेन ती. विलास दादा म्हणतात लाईक केलं. थँक्यू विलास दादा, थँक्यू सो मच. बघा भावांचा किती सपोर्ट आहे. प्लीज सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, जेणेकरून आपण
शेतकरी स्वराज्य फाउंडेशन खूप छान दिसते. थँक्यू शेतकरी दादा. थँक्यू शेतकरी दादा. थँक्यू सो मच. तुम्ही कुठून आहात शेतकरी दादा? कुठून आहात नक्की सांगा. आणि या ताईला तुम्ही कुठून पाहताय नक्की सांगा. महेश दादा म्हणतात तुमचं गाव कोणतं? मी कोकणातली आहे दादा. कोकणातली आहे महेश दादा. मी कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि आता सध्या मी जम्मूला राहते तर जम्मूचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. तर नक्की तुम्ही पाहून म्हणजे पाहू शकता. आणि मला इन्स्टाला आणि फेसबुकला फॉलो करा. माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेले आहेत माझे चॅनल. तिथं जाऊन तुम्ही मला जॉईन होऊ शकता फेसबुकला आणि इंस्टाग्रामला. आणि दुसरं पण चॅनल आहे तिथं माझं, तिथंही तुम्ही जॉईन होऊ शकता. विलास दादा म्हणते मी भाऊ नाही, 59 इयर्स अँकल आहे. असू दे दादा, आपण भावा बहिणीप्रमाणे तर राहायचं. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे, दादा आणि ताई हा शब्द सगळ्यांना खूप चांगला वाटेल. म्हणजे तुमचं एज झालं म्हणून काय झालं, आम्ही तुम्हाला दादा नाही म्हणू शकत का? म्हणू शकतो की. त्यामुळे मी तुम्हाला दादाच म्हणणार. काका वगैरे ते खूप हे झालंय, आता दादाच म्हणायचं सगळ्यांना. काम झालं का? कामं चालू आहे दादा. महेश दादा, तुमची सगळ्यांची कामं झाली का? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लाईक तर वाढतच नाहीये, एकच लाईक मला दिसतोय सीसीवर. लाईक करत नाही आहेत का मंडळी? हो चालेल. चालेल ना दादा, खरंच खूप थँक्यू. चालेल म्हटलात तुम्ही. कारण दादा आणि ताई या शब्दामध्ये एवढा आपुलकी आहे जेवढा काका काकी या शब्दामध्ये नाहीये किंवा बाकीच्या याच्यामध्ये. पण दादा आणि ताई हा शब्द खूप छान आहे. काय काम करतात? कोण? मी काय काम करते? हीच किचनची कामं चालली आहे दादा. विला झालो ताई, 2 नंबरचा लाईक केला आहे. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. थँक्यू दादा, थँक्यू. आम्ही मे महिन्यात येतो हा रत्नागिरीला. दादांच्या रत्नागिरीला आपल्याला जायचं आहे. कोण कोण येणार आमच्या सोबत रत्नागिरीला? हो पोरं काय महेश दादा, पोरं आमची शाळेत गेली. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि पटापट जॉईन व्हा. मग आपण मी एका विषयाबद्दल बोलणार आहे तुमच्याशी, छान गप्पा मारणार आहे की आजची कर्तृत्वान प्रगतशील स्त्री आपल्या घरात केवढी आहेत मोठी आहेत. एक 34ला आहे, एक LKGला आहे, 5 वर्षाची आहे, एक 9 वर्षाची आहे. तर मला सांगायचं आहे की आपल्या घरात म्हणजे एक नाही 2 स्त्रिया असतातच. आपली आई असू शकते, आपली बहीण असू शकते, आपली बायको असू शकते. मग त्यांना तुम्ही कधी पाहिलात का निरखून की बाबा किती वाजता उठतायत? तुमच्या घरातली स्त्री किती वाजता उठते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमची आई किंवा बायको किंवा बहीण सकाळी किती वाजता उठतात? महेश दादा म्हणतायत तुम्हाला काय विचारू का? विचारण्यासारखं असेल तरच विचारा. मी ज्याचं उत्तर नाही देऊ शकत तसं मला काही विचारू नका कोणीही. नाही तर मी तुम्हाला सरळ हाईड करून टाकणार. तर आपल्या घरातली स्त्री वगैरे किती वाजता उठता तुम्ही सांगा मला, नक्की सांगा कमेंट करून. दादा ताई तुम्ही सर्वांनी मला कमेंट करून सांगा की महेश दादा म्हणतायत 6:30 वाजता उठते. ओके, दादांची आई उठते की बायको उठते नक्की मला सांगा कमेंट करून. आणि हीच आपली आई त्यांची सकाळ किती वाजता होते मंडळी? सकाळी तुमची ताई किंवा आई असेल, बायको असेल, 6 वाजता उठते. अशा कितीतरी स्त्रिया आहेत ज्या एवढ्या लवकर उठतात सकाळीच. कोण 5 वाजता उठतं, कोण 6 वाजता उठतं, कोण 7 वाजता उठतं, कोण 4 वाजता उठतं. माझी बायको लय खाते माती, काय करू ताई? मग खायची माती आणून द्या, त्यांच्यात कॅल्शियमची कमी असेल म्हणून खात असतील दादा.
त्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमी असेल ना, म्हणून ते खात असतील. तर अशा स्त्रिया असतात की भरपूर अशा स्त्रिया असतात ज्यांना फक्त घरातलंच नाही तर बाहेरची पण विलासदादा म्हणजे हॅलो ताई, ही श्री ही सर्वश्रेष्ठ स्त्री ही सर्वश्रेष्ठ असते, त्यामुळे संसाराचा गाडा चालत असतो. त्यांच्यामुळे स्त्रीला सर्वात जास्त महान सन्मान दिला जातो. या मातीचा मी आहे विलास सावंत. खूप छान दादा, खूप छान, खरंच खूप छान, खूप छान सांगितलं तुम्ही. तुमचे विचार खरंच खूप छान आहेत विलास दादा. खरंच त्यांच्यामुळे आपण आहोत. म्हणजे मला सांगाल तर बघा, मला विचाराल तर आपली कोकणातली स्त्री म्हणू नको किंवा आपली मुंबईला जी काम करते स्त्री किंवा गावातली एखादी स्त्री, कुठलीही स्त्री बघा, तिची मेहनत किती असते. प्रत्येक कामात तिची मेहनत असते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती 5 मिनिटं पण बसलेली दिसणार नाही तुम्हाला. फक्त तिच्या डोक्यात, आता बघा मी लाईव्ह घेते पण माझ्या हातात सगळं कामं आहेत का. एक मिनिट, ब्लर दिसतंय. महेश दादा म्हणते काळी माती रोज पाव किलो तर खात असेल, मग डॉक्टरकडे घेऊन जावा दादा त्यांना. हयगाई करू नका, डॉक्टरकडे घेऊन जा काळी माती खात असेल तर. विलास लाईव्ह वर 2 आहेत, पूर्ण नाव घे. ओके ओके. विलास बोकरे. हॅलो विलास दादा. महेश दादा म्हणतायत येत नाही, काय करू. उचलून घेऊन जावा दादा, उचलून घेऊन जा बायकोला डॉक्टरकडे. तर तर मला म्हणायचं आहे की आपल्या स्त्रिया घरातल्या आहेत त्या एवढ्या काम करतात. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांची कामं सुरू असतात. इवन मी आता इथं काम माझं चाललंय की आता इथं काम करते, पण मला रात्रीचा विचार आहे की रात्रीचं जेवण काय बनवू, एवढा एवढ्या डोक्यात विचार चालू आहेत. तर अशाच असतात स्त्रिया ज्या खूप काही सॅक्रिफाईस करत असतात सगळ्यांसाठी, पण त्यांची किंमत मात्र कोणाला नसते. तर तुमच्या घरातली अशी कोणती स्त्री आहे, आई, बहीण, वहिनी, नक्की मला सांगा. महेश दादा म्हणतात खूप परेशान आहे ताई, काय होणार तर नाही. म्हणूनच सांगते दादा, डॉक्टरकडे घेऊन जा त्यांना. डॉक्टरकडे घेऊन गेल्याशिवाय कसं कळणार ना. जास्त माती प्रमाणाच्या बाहेर माती खाल्ली तर काहीतरी त्रास नक्कीच होईल ना त्यांना. स्वप्नील कोण हाय काय गो घरात. नमस्कार स्वप्नील दादा, नमस्कार. मी असं घरात ये तुम्ही खाता का काय दादा. मी का खाऊ, आम्ही कसं खाणार, आम्ही नाही खात. प्लीज मंडळी डबल टॅप करा, डबल टॅप करा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. फक्त 1 लाईक झालाय, अजून कोणीही लाईक केलं नाहीये का. नंदू जाधव म्हणतात गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नंदू दादा, कुठून आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तर आपल्या घरातली स्त्री सकाळी उठल्यापासून सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काम करत असते. कधी तुम्ही विचारता तिला की आई किंवा ताई, बायको, वहिनी, तुम्ही दमलात का, मी काही कामाला मदत करू का. प्लीज प्रत्येकाने एवढं तरी नक्की करा. लाईक करताव ना सगळे, पटकन लाईक करून नाश्ता करू घ्या. येस, लाईक करून नाश्ता करू घ्या.
कोण नाही लाईक करणार? बघ ना, तू पण नाही लाईक केलं. स्वप्नील दादा तू पण लाईक करून टाक. माझा ट्रायपॉड मोडलाय म्हणून तो वाकडा झालाय. महेश दादा म्हणतायत तुम्ही खाता का? आम्ही नाही खातात, आम्ही नाही खात असलं काही. तुम्ही तुमच्या बायकोला तपासून आणा डॉक्टरकडे. पाव पाव किलो रोज माती खात असेल तर किती त्रास होत असेल पोटाला त्या. विचार करा आणि डॉक्टरकडे लगेच घेऊन जा. लाईव्ह बंद करा आणि पहिले डॉक्टरकडे घेऊन जावा त्यांना. लाईव्हला तुम्ही उद्या पण याल. अगो माय, माझ्या हातात झिंजिण्या इले म्हणून नाही केलंय म्या. अगे बाय, तुझ्या हातात झिंजिनी इले लाईव्ह करताना. बरे बाय. काय बाय, हे तो हात सोन्याचाच हात असो. पप्पू, हाय पप्पू दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची मंच साधी बोळी चॅनलला. हाय सुनीता ताई, नमस्कार. काय करताय सुनीता ताई? स्वप्नील दादा, काळी माती म्हणजे मशेरी ना गो. काळी माती म्हणजे काळी माती असतली रे, माती असतली, मशेरी थोडी. काऊ काऊ मशेरी खाता कोण? मशेरी तर लावतो. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. एक जी स्त्री असते सकाळी उठल्यानंतर सर्वांचा नाश्ता वगैरे करते आणि फक्त स्वतःच्या नाश्त्याच्या वेळी कोणीतरी बेल वाजवतं, कोणीतरी पाहुणे येतात आणि तिचा नाश्ता राहून जातो. तुमच्याही घरी अशी आहे का जी सगळ्यांना आधी नाश्ता देते आणि स्वतः लास्टला खाते? सुनीताताई म्हणतायत आजचा विषय खूप छान आहे. थँक्यू सुनीताताई. ह्या सुनीताताई पण आहेत, माझ्या सबस्क्रायबर आहेत. तर याही ताई खरंच खूप मेहनती आहेत. म्हणजे सकाळी उठल्यापासून मुलांचं सगळं करतात आणि त्यानंतर आमच्यासारख्या काही स्त्रिया आहेत ज्या आम्ही आपल्या मुलांचं सगळं करून स्वयंपाक पाणी करून त्यात आम्ही हे सोशल मीडियावर लाईव्ह पण घेतो. सोशल मीडियावर आपली एक ओळख निर्माण करण्याचं काम करतोय. तर नक्की तुमच्यासारखी माणसं आहेत जी चांगली, ती आम्हाला नक्की साथ देतील अशी आशा करते मी. प्लीज सर्वांनी साथ द्या आणि सुनीता ताईंना पण जॉईन व्हा. यांचं चॅनल खूप छान आहे. म्हणजे तुमची जर घरात जर मुलं असतील ना तर तुमच्या चॅनलला म्हणजे तुमच्या मुलांना त्यांची खरंच खूप हेल्प होईल. कारण ह्या खूप चांगला कंटेंट आहे यांच्याजवळ. म्हणजे सोप्या सोप्या ट्रिकने कसं हे करायचं, मॅथ सोडवायचं. ह्या टीचर आहेत तर नक्की त्यांनाही सपोर्ट करा. खूप तुम्हाला हेल्प पण होईल. मग मला सांगाल की हो सुनीता ताईंना आम्हाला भेटवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पप्पू दादा म्हणतात काय करता आता तुम्ही? मी बनवते सोयाबीनची भाजी बनवते. आशिष दादा म्हणताय बीड जिल्ह्याचे पालक तथा मंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. हो आशिष दादा, पूर्ण महाराष्ट्र हळहळत आहे. आपल्या उपमुख्यमंत्री दादांचं निधन झालं आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. थँक्यू सो मच आशिष दादा. त्यांच्या आत्म्याला खूपच सुख शांती भेटू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वप्नील दादा म्हणते अगो मशेरी बोलतोय तो, माका विचार. हा मशेरी खात त्यांची बायको पाव पाव किलो. काळी माती बोलले ना, काळी माती. कुठे गायबच झाले वाटतं ते. ओ दादा, काळी माती खाते म्हणजे काय, माती खाते की काय खाते? सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. आशिष दादा म्हणताय हाय आशिष दादा. सुनीता ताई म्हणताय थँक्यू, वेलकम सुनीता ताई. तुमचं खूप चॅनल छान आहे, तुम्ही त्यातही अजून ग्रो कराल. ही आमच्याकडनं चांगले बेस्ट विशेष आहे तुमच्यासाठी. आशिष दादा म्हणताय. आशिष दादा असं का करताय, काय झालं?
हो आशिष दादा असं का करताय, का हुआ? गणिताच्या बाई आहेत का सुनीता माऊली? पण माका गणिताचा कंटाळा हाय गो जाम. अरे पण तुका कंटाळो येता, पण ह्यांच्याकडे जर गेलंच ना ह्यांच्या चॅनलवर तर खरंच खूप भारी असा. तू गणिताचा कंटाळो नाही तर आणखी आणखी करीन सारख्या वाटताला. होय ना हो सुनीताबाई? गणिताचे बाई असं त्यांना सगळं विचारू शकतो, इंग्लिशचं पण शिकवू शकतो तुला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. एम डी झाकुल्ला हा नमस्ते. एमडे भाई नमस्ते. विलास बोकरे म्हणतात ओम शांती. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. हो दादा, आपल्या चॅनल तर्फे ही कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आहेत अजित पवार दादा यांना. प्लीज सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. काय करणार ना, जे नशिबात आले ते भोगावं लागते. सुनीता ताई म्हणतात एक छोटासा प्रयत्न करत आहे गणिताची भीती दूर करण्यासाठी. तर बघा ज्यांची मुलं शिकतायत त्यांनी ह्या ताईंना नक्की जॉईन करा. आणि माझं फेसबुक आयडी आहे, इंस्टाग्राम आयडी आहे माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला, तिथं तुम्ही जाऊन मला जॉईन होऊ शकता, फॉलो करू शकता. नक्की करा. प्लीज कमेंट करा पटापटा मंडळी. सर्वेश रासम, हॅलो सर्वेश, कसे आहेस तू? स्वागत आहे तुझं, खूप खूप स्वागत आहे. सुनीता ताई तुम्ही किती वाजता उठता मला नक्की सांगा. ऑफिशियल अंकुश राजा, काय रे तुझं चब्बे हट. स्वप्नील दादा म्हणतात येतो औशी ऑफिसात इलो हाय. येतो औशी ऑफिसात इलो आहे. ओके स्वप्नील दादा, बाय बाय, काळजी घे. स्वागत असा तुझा पुन्हा. जेव्हा येशील तेव्हा लाईक करून जा बाबा. इलो असतो जात्या पावली, लाईक करून जा प्लीज. सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज मंडळी डबल टॅप करा. स्वप्नील दादा म्हणताय, सुनीता ताई म्हणते मी 5:30ला उठते. बघा मंडळी, बघा सुनीता ताई किती वाजता उठतायत म्हणतायत, 5:30ला. सुनीता ताई खरंच तुम्ही ग्रेट आहात, 5:30ला उठता, खूप छान. मुलांसाठी खूप धडपडत असाल तुम्ही, आणि एक तुम्ही तुमच्या प्रोफेशनने टीचर आहात. खरंच तुम्ही तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप छान करताय. म्हणजे 5:30ला उठून मुलांचं करून तुमचं आवरून तुम्ही तुमच्या यूट्यूबसाठी पण वेळ काढता. लोकांना तुमच्यामुळे काही नाही काही शिकायला मिळतंय तुमच्या चॅनलमुळे. तर खरंच खूप छान आहात तुम्ही. आणि
आजची स्त्री म्हणजे फक्त घरच सांभाळत नाही मंडळी, तर आपल्या आपले जे हक्क असतात त्याप्रती पण जागृत असते. म्हणजे आपली स्त्री आहे जी घरातल्या आई आहे, बहिणी आहेत, त्या आता सोशल मीडियातूनही खूप पुढे जात चालले आहेत. तर खरंच खूप बरं वाटतं की आपली स्त्री आहे जी आपली आया बहिणी आहेत ते काही नाही काही आता करतायत. आणि यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे ज्यांना खरंच म्हणजे आपल्या यूट्यूबने खरंच खूप छान प्लॅटफॉर्म म्हणजे दिला आहे आपल्यासारख्या स्त्रियांसाठी जी मुलांमुळे मुलांमुळे बाहेर नाही जाऊ शकत आहेत, त्यांच्यासाठी खूप छान प्लॅटफॉर्म दिला आहे. तर सुनीताताई खरंच खूप छान आहे. अजून इथं माझ्या लाईव्हला असणाऱ्यांपैकी अजून कोणी युट्यूबला आहे का जे आपलं घर सांभाळून युट्यूब पण सुरू केलंय आणि त्यांनी यातही प्रगती करतायत? मला नक्की कळवा. गोर गोरकेश बाई, हाय गोरकेश बाई, नमस्कार. कहा से हो आप? कुठून आहात तुम्ही? सुनीता देवी, थँक्यू ताई, तुम्ही मला यूट्यूबची सुरुवात करून दिला. थँक्यू सुनीता ताई. मी फक्त मी बोलली आहे, खरी मेहनत तुमची आहे. कारण आजच्या स्त्रीमध्ये एक मिनिट. कारण आजच्या स्त्रीमध्ये निर्णय क्षमता आहे. कारण आजची स्त्री प्रगतशील आहे, म्हणजे तिला माहिती आहे की आपल्याला काय करायचंय. त्यामुळे आजची स्त्री खूप प्रगतशील आहे. तिला माहिती आहे की मला हे करायचं आहे, माझ्या आयुष्यात माझं हे ध्येय आहे. म्हणजे ही स्त्री जाणून आहे आत्ताची स्त्री. तर खरंच खूप भारी वाटते की सुनीताताई आपलं काय नाही काय सुरुवात केली आहे. त्यांनाही म्हणजे त्यांच्या आयुष्यात आता काय करायचं आहे हे त्यांनी विचार करून पुढे चालतायत. त्यामुळे आताची स्त्री म्हणूनच मी म्हणते की आताची जी स्त्री आहे ती कर्तृत्वान आहे, निर्णय घ्यायला खंबीर आहे. कारण तिने आपल्या करिअरचा विचार करायला आताच्या स्त्रीने सुरुवात केली आहे. त्यामुळे मला हे बरं वाटते की सुनीताताई तुम्हीही खूप छान मेहनत करताय आणि तुमचं करिअर असंच घडो. थँक्यू सो मच. तुम्ही माझ्या लाईव्हवर आलात, बोलताय, खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. थँक्यू सुनीताताई, मीही तुम्हाला नाही कधी विसरणार. कारण तुम्हीही खूप छान मोटिवेशनल स्पीच देता. तर ज्यांची मुलं आहेत त्यांनी या ताईंना जॉईन व्हा. त्यांच्याकडे खूप छान मुलांसाठी मोटिवेशनल स्पीच आहे. हाय समर्थ, राम राम भाई साराने, राम राम भाई समर्थ. खरंच खूप छान. आणि आताची स्त्री आहे ती म्हणजे अन्यायाविरुद्ध ना लढा पण देऊ शकते मंडळी. समजलं का? आताची स्त्री आहे ती एखादा अन्याय झाला तर शांत नाही बसत. का तर तिच्यात जी निर्णय क्षमता आहे ती तिच्यात पूर्ण झलकते. आता एखाद्या स्त्रीवर काहीतरी अन्याय झाला तर ती स्वतः खडं होते. तिच्यासाठी कोणी चार माणसं धावून येत नाही. ती स्वतः उभी राहते आणि स्वतः सगळं मॅनेज करते की आपल्याला कसा न्याय मिळवून भेटेल त्यासाठी. पहिल्याच्या काळी असं होतं की सती ही परंपरा होती. म्हणजे नवरा जर गेला तर स्त्रियांना पण त्या चितेवरच बसून जावं लागायचं. पण आपल्या सावित्रीबाई फुले यांचं खरंच मी खूप म्हणजे माझ्या त्या आयडॉल आहेत माझ्या जीवनासाठी की त्यांनी आपल्यासाठी एवढं काही केलंय की ह्या परंपरा मोडून काढल्या. तसेच विलास दादा म्हणतायत ताई तू कमेंट सोडून देत आहे असं नको ग करू. विलास दादा मला तुमची कमेंटच नाही आली आहे तर मी काय बोलू. मला तुमची कुठलीही कमेंट नाही आली आहे. मी वाचते फक्त कमेंट सगळ्या. विलास दादा इथं तर तुमची कमेंट काही दिसत नव्हती म्हणून मी ह्याच्यात जाऊन पाहिली ऍक्टिव्हिटीमध्ये. तर तुम्ही बोललेला की ताई कुळीत पिठलं करते का. तर कधी कधी काय दादा मी कधीच कोणाच्या कमेंट मिस नाही करत.
सगळ्यांच्या कमेंट वाचते. आजपर्यंत माझ्या लाईव्हला जर कोणी असेल तर माझी हीच खासियत आहे की मी कोणाच्या कमेंट मिस नाही करत, सगळ्यांच्या कमेंट वाचते. फक्त बॅड कमेंट सोडून मी सगळ्यांच्या कमेंट वाचते. तर आता असं झालं की इथं स्क्रीनवर कोणाच्याच कमेंट दिसत नाही. समर्थ म्हणते देखो भैया, हम जिसके साथ बात करते हैं ना अच्छे से उसको हम कभी नहीं बोलते और कभी नहीं भूलेंगे. यस, हरियाणा आती है किसको, हमें तो नहीं आती भाई. और विलास दादा, मी तुमची कमेंट नाही सोडून देते. तुमच्या इथं कमेंटच दिसत नाही. मी ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन पाहिलं तर तुम्ही म्हणत होतात की ताई कुळदाचं पिठलं करते का गो. तर दादा मी कुळदाचं पिठलं नाही करत आहे, मी सोयाबीन बनवत होती, सुकं सोयाबीन. आणि मी कधीच कोणाच्या कमेंट मिस नाही करत. मी सर्वांच्या कमेंट वाचते. मला जेवढ्या जेवढ्या दिसतील ना तेवढ्या सगळ्या कमेंट वाचते दादा. समर्थ म्हणते दीदी माझा बॅड कमेंट एव्हरी. हरिभाऊ दिलवाले, येस. हॅलो हॅलो हरिभाऊ, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे हरिभाऊ. हरिभाऊ स्वागत आहे. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. तर खरंच आजची स्त्री ना प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे तोल आणि समतोल, समन्वय, तोल आणि समन्वय यांचा. म्हणजे जसं आपण आपलं कुटुंब आहे आणि आपलं कार्यक्षेत्र आहे. आता बघा मी किंवा या सुनीताताई म्हणा किंवा अजूनही सगळ्या लेडीज असतील त्या, आपलं काम आणि आपलं कुटुंब मिळून सगळं सांभाळून आम्ही सगळं करतोय. पण एखादा पुरुष तेवढं नाही करत. पुरुष फक्त पैसे आणून द्यायचं, आणि म्हणत नाही मी तसं पण मी सांगते हा, नाही तर म्हणाला अरे आमच्यावर आली व ताई आता सगळं घेऊन. पुरुष पण खरंच खूप छान काम करतात, त्यांच्यामुळे तर आम्ही आहोत. ते बाहेर कमवत आहेत म्हणून तर आम्ही आहोत. दिलवाले, लाईटच कुठे गेली? प्लीज कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कब आएगी ये लाइट? प्लीज कमेंट करा पटापटा, डू कमेंट फास्ट. कमेंट मात्र येत नाहीये तुमच्या. व्हाय दिस? कारण आताच्या स्त्रीला माहिती आहे, प्रत्येक स्त्रीला माहिती आहे की आपण आपलं काम आणि कुटुंब यांचा ताळमेळ कसा बसवायचा. त्यामुळे स्त्री ही कमजोर बनत नाही चालली आहे, स्ट्रॉंग बनत चालली आहे. बघा ना, अशा किती स्त्रिया आहेत ज्या म्हणजे आपल्या देशासाठी पण काम करतायत, पण आपलं घर पण सांभाळत आहेत. असं नाही की देशासाठीच काम करत आहे, आपलं घर सांभाळून आपलं देशासाठी काम करत आहे. किती मोठी महत्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी, है ना. आणि तुमच्या घरातली आई, बहीण, ताई, बायको किती मोठं काम करते. तुम्हाला सर्वांना टिफिन देणार, सगळं तुमच्या टॉवेलापासून तुम्हाला सगळ्यांना हातात सगळं पुरवते आपली आई किंवा आपली बहीण, बायको. प्लीज कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मेसेज थांबलेले त्यामुळे मला आवाजच आला नाही. सुनीता ताई म्हणतात तुम्ही ताई तुम्ही खूप सक्सेस हो ही देवाकडे प्रार्थना. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. खूप छान, मला खरंच बरं वाटलं की तुमच्या चांगल्या चांगल्या बेस्ट विशेस माझ्यासोबत आहेत.
आली मी 2 मिनिटात. ताई तू काही कमेंट सोडून देत आहे. अहो दादा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी सांगून सांगून थकली की काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे असं चाललंय. मुद्दामून कोण करत नाही दादा. कुठल्याही लाईव्ह मध्ये मुद्दामून कोण करत नाही. एखाद्या वेळी नकळत सुटते, काहीतरी प्रॉब्लेम असतात त्यामुळे सुटते. विठ्ठल काटेकर म्हणतात, हॅलो विठ्ठल दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मला सांगा दादा, तुमच्या फॅमिलीमध्ये अशी एकदम प्रगतशील स्त्री कोण आहे? तुमची आई, बायको? समझते मेरा ऊपर बैड कमेंट है देखो, अभी तुझे मारूंगी फटके. सुनीता म्हणतात नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं. हो सुनीता ताई, नेटवर्क प्रॉब्लेम होता, कमेंट थांबलेल्या सगळ्या. बने आप दादा म्हणताय ये काय करतेस? मैं अच्छे से चांगलं स्पीच देते सर्वांसाठी, जेणेकरून आता अनिल केलसकर, हाय अनिल दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? अजय यादव म्हणतात काय झालं? काही नाही अजय दादा, आजच्या चांगल्या स्त्रीबद्दल आम्ही बोलतोय की आपल्या घरातली स्त्री कशी आहे, कशी ती हे करते. सुनीता म्हणते लाईट का येत नाही आज? ते मला पण नाही कळत सुनीता ताई. अजय दादा म्हणतायत, बाळासाहेब दादा म्हणतायत कुठून तरी बातमी यावी कानी आतुरले अजित पवारांना काही झालं नाही, ते सुखरूप आहे अशी बातमी यावी, किंवा दादांनी स्वतः येऊन सभा घ्यावी, स्वतः येऊन म्हणावं अरे पठ्ठ्यांनो मी काय तुम्हाला सोडून जात नसतो. हो दादा, खरंच खूप दुःखद बातमी आहे ही आपल्या महाराष्ट्रासाठी. पण काय बोलणार नाही या गोष्टींना. आपल्याकडे फक्त मन सुन्न झालेलं आहे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचं, बाकी काय आपण बोलू शकतो ना. पण खरंच अशी बातमी यावी की ते सुखरूप आहेत. ओमकार दादा म्हणतात मी आत्ताच तिथंच आहे कालपासून. बापरे, कालपासून तिथंच आहेस का? त्यांचे अंतिम विधी कधी असणार आहेत दादा? टीव्ही सुरू असेल तर बघ दिसेल. टीव्ही तर बंद झाली आहे आमची, हल्ली 4-5 दिवस 8 दिवस झाले टीव्हीच केली आहे. प्रदीप दादा म्हणतायत तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. थँक्यू प्रदीप दादा. प्रदीप दादा माझ्या चॅनलवर जाऊन ना तुम्ही, लिंक आहेत माझ्या फेसबुक, इंस्टाग्राम आहे आणि अजून एक चॅनल आहे कोकणची ताई, तिथंही तुम्ही जॉईन व्हा. तिथलं हे माझे डेली लाईफचे व्लॉग दिसणार तुम्हाला. नुकतंच चालू केलं आहे, तर मी तिथे कोकणातली छान कविता लिहिली आहे. आवडली तर नक्कीच मला जॉईन व्हा. कोकणातली मालवणी भाषेतली मी माझी कविता लिहिली आहे, तर नक्की जॉईन व्हा. थँक्यू प्रदीप दादा. तुम्ही कुठून आहात प्रदीप दादा? ओमकार म्हणते काय करणार आता? तेच ना. संकेत जाधव म्हणते कोणत्या गावच्या आहात मॅडम? संकेत दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. ओमकार म्हणते झाला टाइम फायरिंगचा. ओके बाय बाय ओमकार दादा, काळजी घे. प्रीतम दादा म्हणतायत ओम साईराम ताई. ओम साईराम प्रीतम दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अनिल दादा म्हणतात ताई तुमचा आवाज खूप भारी आहे. हो, इंडियनला बोलू शकता, इंडियन आयडलला बोलू शकतात. काय हो अनिल दादा, काय गरिबाची चेष्टा करताय. लहानपणी सराव केला असता तर गेली असती एवढ्यात. समर्थ सुनीता देवी लातूरचं कोणी आहे का मंडळी? इथं लातूरचं कोणी आहेत का? नक्कीच दाखवा, सांगा मला. समर्थ म्हणते चलो सब लोग चलो खाटू श्याम. येस, खाटू श्याम की जय हो. समर्थ म्हणते यात्रीगण कृपया ध्यान दे, खाटू श्याम जाने वाली ट्रेन जा रही है, कृपया बैठ जाए. टिंग टॉंग. दिवेश दादा म्हणतोय ताई तुम्ही कोकणात राहता? मी पण. अरे वा, कोकणातला भाऊ भेटला मला. वा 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 वा.
हाय दिवेश, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तू कुठली आहेस नक्की कळव मला. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. काय यार, कोकणातल्या माणसांका तुम्ही डबल टॅप करू शकणार ना? छी, डॅम्बिसी माणसं सगळी. प्लीज डबल टॅप करा मंडळी. समर्थ म्हणता यार, यार पर गुस्सा मत आने दो, तुम्हारे अनाउंसमेंट बहुत अच्छी है. यार पर गुस्सा मत आने दो, तुम्हारी अनाउंसमेंट बहुत अच्छी है. इस पे गुस्सा कैसे आएगा? प्रीतम दादा म्हणतायत, हसतायत. प्रीतम दादा हसू नका ना, सगळे हसतात मला नुसते. दिवेश दादा म्हणतायत, मी देवरुख मध्ये, पण माझं घर आहे जाईच्या जवळ. सो आहे सोजाईच्या जवळ. सोजाईच्या म्हणजे कुठे आहे सोजाई? सोजाई कुठे आहे दादा? देवरुख गाडी जाते ना, म्हणजे मी जेव्हा कॉलेजला जायची तेव्हा देवरुख सावंतवाडी, सावंतवाडी देवरुख अशी काहीतरी गाडी असायच्या. प्रीतम दादा म्हणते, ताई गावी कधी येणार? मी येणार आहे कोकणात मे मध्ये, 15 मेच्या नंतर. दिवेश दादा म्हणते, मी देवरुख मध्ये, पण माझं घर सोजाईच्या जवळ. ओके, सोयराचे मंदिर. सोयराचे मंदिर. ओके दिवेश दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माझी इंस्टाग्रामला नक्की फॉलो कर, फेसबुकला नक्की फॉलो कर. आणि दुसरं एक चॅनल आहे कोकणची ताई, त्यांनाही जॉईन करा. प्रीतम दादा नक्की मला त्या चॅनलला. अनिल दादा, हाय दीदी कशी आहे? तू जम्मूला असतेस ना? हो अनिल दादा, मी इथलं सगळं दाखवणार आहे तुम्हाला की मी जम्मूला काय करते, काय खाते, कसं राहते, ते सगळं दाखवणार आहे. पण ते दुसऱ्या चॅनलला. ह्या चॅनलला फक्त टुरिस्ट प्लेस असणार आहेत आणि कोकणातली कल्चर. पण माझ्या डेली लाईफचे व्हिडिओ मी दुसऱ्या चॅनलवर टाकले आहेत. तिथं त्या चॅनलचं नाव आहे कोकणची ताई. तर नक्की तुम्ही जर पाहू शकता दादा, नक्की जॉईन व्हा. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये. नक्की भेट द्या तिथं मला. दिवेशमध्ये कोकण कन्या एक्सप्रेस थोड्याच व्यापला फोन क्रमांक 3 वर येत आहे. कोकण कन्या एक्सप्रेस थोड्याच वेळात फोन क्रमांक 3 वर येत आहे. टिंग टॉंग. प्लीज दिवेश मला जॉईन हो दुसऱ्या चॅनलवरही आणि फेसबुक इंस्टाग्रामला. आवडेल मला तुझ्याशी बोलायला. प्रीतम दादा नक्की या तुम्ही माझ्या त्या चॅनलला आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही आलात म्हणून. समर्थ माझ्या त्या चॅनलला जॉईन हो. ह्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलच्या माझ्या लिंक टाकल्या आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या. नक्की जॉईन हो. अनिल दादा म्हणते, दिवेश म्हण. ओके, हे झालंय ना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्रीतम दादा म्हणते हो नक्कीच. थँक्यू. अवतरली मोहरली कळी मोगर. माझ्याकडे फेसबुक आणि इंस्टाग्राम नाही आहे. ओ नो, कोई बात नाही. यूट्यूब आहे ना, माझं दुसरं चॅनल आहे कोकणची ताई. मी कोकणातले छान छान म्हणजे इथलं मी दाखवणार आहे. तर नक्की, म्हणजे मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कसं मी स्वतःला मॅनेज करते हे सगळं आहे, नक्की पहा. हर्षल पवार म्हणते, कुठली तू? मी आहे कोकणातली. हर्षल तू कुठला आहेस? प्लीज कुठले आहात नक्की सांगा मला, तुम्ही कुठले कुठले आहात ते. ताई साईबाबांचं गाणं बोल. हर्षल दादा म्हणतोय सातारा. वाव, साताऱ्याच्या का तुम्ही? फौजींचं गाव तुमचं. वा वा वा. मी आता इकडे जम्मूला राहते, तर इकडे पण साताऱ्याच्या फ्रेंड्स आहेत माझ्या खूप. प्रीतम दादा म्हणतात ताई साईबाबांचं. ओ माय गॉड, माझा दुसरा मोबाईल पडला. साईबाबांचं गाणं बोल. ओके. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी तुझला छान पालखी.
काहीतरी येत होतं मला पण विसरली. हा, तुला पालखीत बसवीन साईबाबा मी तुझला छान पालखीत मिरवीन. चला चला हो शिर्डीला जाऊया. हर्षदा म्हणतात जॉब करतेस? जॉब माझा हाऊसवाईफ हा जॉब आहे, मोठा हाऊसवाईफचा जॉब आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हाच जॉब करते आणि वेळात वेळ काढून माझ्या यूट्यूब चॅनलसाठी काम करते. नक्की जॉईन हो हर्षल दादा. आपल्या महाराष्ट्रातला आहेस आणि महाराष्ट्रातल्या माणसांना सपोर्ट नक्की करशील तू. प्रीतम दादा म्हणते वाई सातारा. ओके प्रीतम, वाई सातारा कोणाला विचारताय, त्यांना का? भाई दिवेश दाई म्हणतोय भाई मैंने तुमसे दूसरा चॅनल लाईक शेअर केलो. थँक्यू दिवेश भाई, थँक्यू. जॉईन हो माझ्या चॅनलला आणि कमेंट कर. मी जी पोएम केली आहे त्यावर मला कमेंट कर की तुला ती कशी वाटली ती. प्रीतम दादा म्हणताय चुकतंय ताई. हा चुकलं माझं थोडंसं, नाही येते ते रिदम बसत नाहीये, म्हणजे काय लॅरिस बसत नाहीये, खूप दिवसांनी म्हटलं ना. प्रीतम दादा म्हणते ओम साईराम. राजेंद्र किलारे अंगठी बारी आहे ही बघा. मिस्टरांनी माझ्या आमच्या साखरपुड्याची निशाणी आहे. राजेंद्र दादा तुम्ही कुठले आहात? विजय कोकाने म्हणते कुठलीस? मी आहे कोकणातली. विजय दादा तुम्ही कुठलेस? हर्षल दादा म्हणते मिस्टर काय करतात? मिस्टर माझे आर्मीमध्ये आहेत, इंडियन आर्मीमध्ये. आय एम फौजी वाईफ. प्लीज जॉईन करा आपल्या चॅनलला विजय दादा, हर्षल दादा. आणि दुसरं पण चॅनल आहे ते फेसबुकला आणि इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूबला पण फॉलो करा. दुसरं चॅनल आहे माझं कोकणची ताई, तिथंही जॉईन व्हा. दिवेश म्हणतो मे आय क्रीमवाला खूप चांगली आरती. मे आय क्रीमवाला खूप संगळी आरती. काय रे काय बोलतोस तू, कळतच नाही मला. विजय दादा म्हणतात कुठलीस? राजेंद्र दादा विटा. आता हे विटा कसले? हर्षल पवार म्हणतात कोणतं युनिट? हर्षल दादा मी युनिट वगैरे नाही सांगू शकत. दिवेश दादा म्हणतात हाय हाय दिवेश. बोल ना रे, तू काय बोललास कळतच नाही. प्रीतम दादा म्हणतात हसतायत. विजय दादा म्हणतात इंस्टाग्राम आय डी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा आणि तिथं फेसबुक आणि इंस्टाग्राम आय डी आहे, तिथं मला फॉलो करा. आणि दुसरं यूट्यूब चॅनल आहे तिथंही मला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि नुकतेच मी चालू केलं आहे तर नक्की पहा, म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही मला ओळखू शकाल. विकास हर्षल दादा म्हणतायत मी पण आर्मीमध्ये. वा वा वा, कुठे आहेस तू हर्षल दादा? आर्मीमध्ये कुठे आहेस आता पोस्टिंगला? दिवेश दादा म्हणतोय मला पोएम खूप आवडली. थँक्यू दिवेश दादा. मी ती स्वतः बनवली आहे, मला 2 तास लागले त्या पोएमसाठी बनवायला. 1 मिनिटाची पोएमसाठी मला 2 तास लागले. थँक्यू सो मच. कमेंट नक्की कर हा, मला कमेंट नक्की कर की तुला पोएम कशी वाटली ती. थँक्यू, बरं वाटलं का कोणाला तरी माझी पोएम आवडली. विकास नकाडे म्हणतात हाय विकास दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राजेंद्र दादा माझे गाव विटा आहे, पुण्याला जॉब करतो. ओके राजेंद्र दादा विटा या गावचे आहेत. वा वा वा. राजेंद्र दादा खूप खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी चॅनलमध्ये. मी कोकणातली आहे प्रॉपर, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. मिस्टर आर्मीमध्ये आहेत त्यामुळे नक्की मला सपोर्ट करा. माझा 2000 वॉच कंप्लीट करायचा आहे अजून, तर नक्की मला तुम्ही सगळे भाऊ आहात माझ्या पाठीशी, तर नक्की मला जॉईन व्हा आणि सपोर्ट करा. तुमच्या सारख्या माणसांची मला गरज आहे. चांगले जे बोलतात ना व्यवस्थित, जे चांगल्या घरातले आहेत आणि जे चांगले घरातले असतात आणि चांगले बोलतात तेच खरंच चांगली माणसं असतात. हर्षल पवार म्हणते जम्मूवरून. ओके हर्षल तू कुठून, जम्मूला कुठे आहेस पण? दिवेश म्हणतो हाय दिवेश. विकास दादा म्हणतायत ताई कुठं आहे ड्युटीला?
दादा आम्ही जम्मू काश्मीरला आहोत, जम्मूला आहोत. विजय दादा म्हणतात मेसेज करतो ताई इंस्टाग्रामला. ओके दादा, फॉलो पण करा. दिवेश दादा म्हणतात मी त्या स्टोरीवर कमेंट पण केलं आहे. थँक्यू दिवेश दादा, थँक्यू सो मच. चाललास का तू, का जातोय? हर्षल दादा म्हणते जम्मू डोडा डिस्ट्रिक्ट. ओके, डोडामध्ये आहेस का? आम्ही प्रॉपर जम्मूमध्येच आहोत. विकास दादा म्हणते ताई मी सध्या 27 राष्ट्रीय रायफलमध्ये आहे. ओके, वा वा वा. पण पोस्टिंग कुठे आहे विकास दादा तुमची? दिवेश दादा म्हणते ओके हाय. गुरुनाथ दादा म्हणतायत जय गोरोबा काका, जय गोरोबा काका, जय कुंभार. हर्षल पवार म्हणतायत ओके बाय बाय. हर्षल दादा पुन्हा एकदा नक्की या माझ्या चॅनलला. जॉईन झालात का हर्षल दादा? कधीतरी आम्ही डोळ्याला आलो तर नक्की भेटू तुमच्या सोबत. हर्षल दादा म्हणतायत. प्रल्हाद दादा म्हणतायत दाई दाजी कुठं गेले? प्रल्हाद दादा दाजी तर जॉबला गेले, ड्युटीला गेले. विकास दादा म्हणते लडाख गलवानमध्ये. वा बापरे, लडाखमध्ये थंडी खूप असेल ना, बर्फ खरंच खूप पडत असेल ना तिथं. इथंच बघा आम्ही नुसते दिवस रात्र स्वेटर घालून बसतोय, तिथं काय हालत होत असेल तुमची. सुनीता ताई म्हणते लाईट येणार का नाही? सुनीता ताई लाईट नाहीये वाटतं. कधी लाईट येणार? बाकीची कामं कशी होणार लाईटीशिवाय? दिवेश दादा काय तुमच्या इथं थंडी हाय काय? हो दिवेश, खूप थंडी आहे. म्हणजे आता परत परवाच्या दिवशी शुक्रवारीच पाऊस होऊन गेला, परत आता 1 तारीखला पाऊस परत दाखवतोय. थंडी आणि पाऊस, थंडी आणि पाऊस. आणि इकडे पाऊस लागला की वरती भरपूरच भरपूर. प्रीतम दादा म्हणतायत हसतायत. प्रीतम दादा हसताय कशाला? प्रत्येक वेळी नुसते हसत राहतात हे माझ्यावर दादा. वैनिकच सांगते थांबा. दिवेश हसतोय. दिवेश पण हसाक सुरुवात केल्या. दिवेश कशाला हसताय यार? तुम्ही सगळे हसताय माझ्यावर. विकास दादा म्हणतात -38 आहे. बापरे, 38 आहे बघा मंडळी. लडाखमध्ये -38 मध्ये हे आपले आर्मी फौजी आहेत जे सोल्जर, ते खरंच कसे राहत असतील विचार करा. तुझ्यावर हसायला मजा येते. येस, माझ्यावर हसायला मजा येते का? देख लूंगी एक को, देख लूंगी. शिवाजी बाथे म्हणते नाईस. हाय शिवाजी दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? दिवेश म्हणतोय हाय. विकास दादा म्हणतात पेगोक लेक फ्रीज झाला या हॉकी खेळायला. पेंगॉंग लेक फ्रीज झाला या हॉकी खेळायला. हॉकी खेळायला येऊ? बापरे, एवढ्या -38 मध्ये हॉकी खेळणार तर माझा बर्फच होईल तिथं. आईस हॉकी खेळायला. त्या दिवशी मी एक व्हिडिओ बघितला, बॅट बॉल खेळत होते आईसने फौजी. प्रीतम दादा म्हणते ताई असतेस मस्त. असतेस की हसतेस? हसतेस म्हणायचं असेल, मला समजू शकतं. प्रीतम दादा हसतायत. आईस. विकास दादा म्हणते आईस हॉकी. चला विकास दादा येतो नक्की. शिवाजी दादा म्हणतात नाशिक रोडवरून. शिवाजी दादा नाशिक रोडवरून बोलत आहात का? खूप स्वागत आहे शिवाजी दादा. माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक आणि माझं दुसरं चॅनल आहे कोकणची ताई, तिथं जॉईन व्हा सर्वांनी. दिवेश ताई तुम्ही कधी इंडिया गेटला गेला काय? हो गेली 2019 मध्ये नाही, 18 मध्ये गेली मी. 2018 मध्ये दिल्ली, कारण आमचं जाणं येणं दिल्लीवरूनच होतं, त्यामुळे रोज बघते. टॅक्सीने जाताना सुद्धा बघते मी. पण अशी पण मी गेली आहे. भारी फिलिंग येते तिथे गेल्यावर. विजय कोकणीमध्ये ताई मेसेज केला, फॉलो केलं, थँक्यू. आणि विजय दादा दुसरं चॅनल आहे कोकणची ताई, तिथं पण जॉईन व्हा. पूर्ण एक शॉर्ट पहा आणि मग जॉईन करा मला. प्रीतम दादा म्हणता हसतायत. प्रीतम दादा सतत राहतात नुसते. विकास दादा लेक वरती मी 3 वर्ष झालं खेळतो. बापरे, लेह वरती. पण तुमची पोस्टिंग नाही आली मग आता अजून?
विकास दादा तुमची पोस्टिंग नाही कशी आली? शिवाजी दादा म्हणते नाशिक रोड म्हणते हो. शिवाजी दादा बाकी काय जेवलात का तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हाय गॉडफादर, येस गॉडफादर आपले आलेले आहेत आपल्या लाईव्हवर. आता आपले लाईव्ह खूप छान होणार बघा. गॉडफादर आले. सबका बाप. विजय दादांतर फॉलो बॅक द्या ताई. ओके आता नाही, आता माझं लाईव्ह चालू आहे ना नंतर. विजय दादा म्हणते गॉडफादर म्हणते काय वातावरण आहे? वातावरण तर मस्त आहे. 2 दिवस ढगाळ वातावरण राहिलं आणि आज मस्त ऊन पडलंय. खूप मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. उन्हातच बसली आहे मी. आणि अजून 2-3 दिवसांनी परत पाऊस झेलायचा. तुमच्या इकडे कसं वातावरण आहे दादा? सांगा सांगा सांगा. शिवाजी दादा म्हणते जेवण झालं का? शिवाजी दादा जेवण तर कुठे, भाजी बनवून ठेवली आहे, चपात्या करायच्या आहेत, पण लाईट नाही आहे, कंटाळा आलाय. थोडंसं किचनमध्ये थंडी लागते ना हो, त्यामुळे हीटर असेल तर जरा बरं पडतं. गॉडफादर हसताय. शिवाजी दादा म्हणतायत जेवण झालं का? जयाताई नमस्कार, काय करताय ताई? जयाताई तुम्ही मग त्या दिवशी मला कमेंट केलेली, त्याचं उत्तर माझं द्यायचं राहिलं जयाताई, सॉरी हा त्याबद्दल. माझं नाव प्रीती आहे, मी कोकणातली आहे जयाताई. गॉडफादर म्हणते तुमचं पण स्वागत आहे. थँक्यू गॉडफादर, थँक्यू. शिवाजी दादा म्हणते हो झालं. शिवाजी दादा आज काय स्पेशल होतं नक्की सांगा. जयाताई म्हणते जेवण झालं का? जयाताई भाजी बनवली आहे, चपात्या करायच्या आहेत आणि खूप लेट जेवतो, मिस्टर लेट येतात त्यामुळे. दिवेश म्हणतोय ताई कुठलं तरी मराठी गाणं बोल ना. कुठलं म्हणू? मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं. विकास दादा म्हणतात आली पण सिक्कीम आगेतून काढलं आलं आणि पुपाप्यात टाकलं. म्हणजे काय दादा मला कळलं नाही. विजय दादा म्हणते बारामतीवरून. अजित दादा ओके, बारामतीला आहात का दादा तुम्ही? बापरे. आपल्या महाराष्ट्रातला एक चांगला माणूस आपल्याला हरपला आहे आज, त्यामुळे खरंच खूप वाईट वाटतंय. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी आपण काही करू शकत नाही, पण त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना नक्की करू शकतो. जयाताई म्हणते आज खूप सुंदर दिसत आहे. थँक्यू जयाताई, थँक्यू सो मच. बघा ह्या जयाताई आहेत. जयाताई तुम्ही किती वाजता उठता हो सकाळीच? प्रत्येक स्त्री काय नाही किती मेहनत करत असते आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी. तर अशा स्त्री आहेत त्यांना खरंच सॅल्यूट. गॉडफादर म्हणतात कभी थंडी कभी गर्मी. हो का? जैसे कभी खुशी कभी गम, वैसे कभी थंडी कभी गर्मी. शिवाजी दादा कसली भाजी केली? शिवाजी दादा मी भाजी केली आहे सोयाबीनची आणि चपात्या करणार. गॉडफादर म्हणतात फौजी कसे आहेत? फौजी ड्युटीला गेले दादा, मस्त आहेत. गॉडफादर दादा माझं माझे चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये फेसबुक आणि इंस्टाग्रामचं चॅनल आहे आणि नवीन एक माझं चॅनल ओपन केलं आहे मी कोकणची ताई, तर तिथं छान छान कविता मी लिहिली आहे. नक्की मला जाऊन जरा फॉलो करा, सबस्क्राईब करा तिथं जाऊन नक्की. दिवेश दादा म्हणतात बाय बाय. हाय बाय बाय दिवेश, नक्की ये पुन्हा, टेक केअर. जयाताई म्हणते छान म्हणता का नाही. थँक्यू जयाताई. जयाताई चाललाय का? सगळीच चाललात का? बाय बाय करताय सगळीजण. शिवाजी दादा म्हणताय एक नंबर, थँक्यू. प्रीतम दादा म्हणतायत सबका बाप छत्रपती शिवाजी राजे भोसले. बरोबर ना ताई? येस प्रीतम दादा बरोबर बोललास. सबका बाप श्री छत्रपती शिवाजी राजे भोसले, त्यांच्या एवढं कोणी नाही. विकास दादा म्हणतात हायलटीमध्ये आली लगातार तिसरी पोस्टिंग. बापरे, हायलटीमध्ये तिसरी पोस्टिंग असं कसं दादा? शिवाजी दादा म्हणतात नाईस, थँक्यू शिवाजी दादा. किरण दादा म्हणतात हाय हाय किसन दादा म्हणतात. किसन दादा हाय. किसन दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? दिवेश म्हणते ताई तुम्ही सगळे किती वाजता उठता? आम्ही सगळे उठतो 5 वाजता उठतो. आम्ही 5 वाजता उठतो.
शाळा असते ना मुलांची लवकर, त्यामुळे लवकर उठावं लागतं. मग त्यांचा सगळा नाश्ता बनवा आणि त्यानंतर मग शाळेत त्यांच्या बस येतात, बसमध्ये सोडायचं, परत घरी यायचं. परत दुसरी मुलगी आहे माझी छोटी, ती LKGला आहे. तिला तयार करायचं, तिचा डबा भरायचा, मग तिला सोडायला जायचं. मग तिचं आल्यावर स्वतः थोडासा नाश्ता करायचा. मग अंघोळ वगैरे करायची, जेवण करायचं, मग लाईव्ह घेते मी. असं असतं. आजचा लाईव्ह टाईम मला आवडला. हां, सुनीताताई हाच लाईव्ह टाईम घ्यायला पाहिजे. प्रीतम दादा 100% म्हणतायत. शिवाजी दादा मला उडता नाही. मला उडता नाही. काय उडता नाही? जयाताई म्हणते मुलांची नावे काय आहेत? मुलांची नावे परी आणि खुशी. दिव्येश दादा म्हणते ताई मी सकाळी 5 वाजता कारण माझी फुटबॉलची प्रॅक्टिस असते. मी फुटबॉल खेळतो इंडियाकडून. गेल्या काही महिन्यात माझी मॅच जमवला होती. वा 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 वा. दिव्येश खरंच खूप छान. बरं वाटलं ऐकून मला. खरंच तू तुझ्या करिअरमध्ये खूप पुढे जा अशी आमची इच्छा आहे आणि प्रार्थना पण आहे देवाकडनं आणि छान छान विशेष आहेत माझ्या चॅनलकडून. ज्या सगळी लाईव्ह बघतायत त्यांच्याकडूनही मी देते तुला. तू खूप पुढे जा आणि इंडियाचं नाव म्हणजे मोठं कर. विकास अहो रिटायरमुळे पीस स्टेशन नाही मिळत. ओके, रिटायरमेंट घ्यायची आहे का तुम्हाला? तुम गाव कोण था? महाराष्ट्र. शिवाजी दादा महाराष्ट्र आहे माझं गाव. प्रीतम ताई दुसरी लाईव्ह नाही का? दादा नुकतंच चॅनल चालू केलंय ना, त्यामुळे अजून थोडंसं वेळ लागणार लाईव्ह घ्यायला. तिथं अजून ऑप्शन नाही आहे तो, त्यामुळे तिथं लाईव्ह नाही आहे. पण छान छान शॉर्ट आणि माझ्या डेली ब्लॉग मी टाकणार आहे आता तिथं. तर नक्की मला भेट द्या तिथं. विकास म्हणते हो 6 महिन्यात होईल 31 जुलैला. ओके, रिटायरमेंट घेत आहे मग. वा वा वा, भारी, कॉंग्रॅच्युलेशन. सगळे फौजी रिटायरमेंट घेत आहेत ना. काय राहणार एवढ्या बर्फात ना तुम्ही. खरंच यार, आपल्या देशासाठी खरंच खूप मेहनत करतायत तुम्ही. प्रीतम दादा म्हणतायत हो नक्कीच. विकास दादा तुम्हीही नक्की मला जॉईन व्हा. दुसऱ्या माझ्या या चॅनलच्या ID मध्ये डिस्क्रिप्शनमध्ये आहेत माझ्या चॅनलच्या लिंक. तिथं मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. तिथं जाऊन यूट्यूबमध्ये पण आहे दुसरं चॅनल, तिथं पण तुम्ही करू शकता. शिवाजी दादा ओके बाय. थँक्स सरजी. थँक्यू शिवाजी दादा. जयताई म्हणते ताई लग्न तुमच्या भावाचं लग्न झालं का? हो हो ताई, 2 तर व्हिडिओ मी टाकलेत. अजून एक आता हळदीचा येणार आहे व्हिडिओ, नक्की पहा. तिथं मी व्हिडिओ बघितले. थँक्यू जयताई, थँक्यू सो मच. अजूनही व्हिडिओ टाकणार आहे मी. जयताई म्हणतात बाय बाय. बाय बाय जयताई, काळजी घ्या. पुन्हा एकदा नक्की या. आणि जयताई माझं दुसरं पण चॅनल आहे कोकणची ताई, तर तिथेही मला जॉईन व्हा नक्की. तुम्हाला छान छान तिथे शॉर्ट भेटतील माझ्या स्वतःच्या आवाजातले. विकास दादा म्हणते सबस्क्राईब केलं पहा. थँक्यू विकास दादा, थँक्यू सो मच. जयाताई नक्की जावा माझ्या चॅनलमध्ये. गेलात ना की चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये गेलात की तुम्हाला तिथं सगळ्या लिंक भेटतील. तिथं फॉलो करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक. आणि दुसरं चॅनल आहे कोकणची ताई, तिथं मी छान छान कविता लिहिली आहे, तर पहा, ऐका. सोनी करोल, हाय सोनी करोल. विकास दादा थँक्यू सो मच. जयाताई म्हणतात डन, थँक्यू. दिवेश म्हणतो हाय दिवेश. सोनी करोल खरोल, हाय हाय दीदी, हाय सोनी. प्लीज डबल टॅप.
डबल टॅप कोणी करतच नाहीये वाटतं, विसरलात का डबल टॅप करायचं ते? प्लीज डबल टॅप करा. 20 लाईक प्लीज, 20 लाईक प्लीज मंडळी. मस्तानी. प्लीज मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी महाराष्ट्राची आहे सोनी, पण मी राहते जम्मूला. जम्मूमध्ये राहते, पण मी महाराष्ट्रातली आहे. महाराष्ट्रीयन. आय एम महाराष्ट्रीयन. आय एम महाराष्ट्रीयन. I am Maharashtrian. I am Maharashtrian. I am Maharashtrian. ओ मेरा. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सॅम नमस्कार. नमस्कार सॅम. ओ पाहुणे. ओ पाहुणे. आम्ही पाहुणे. थँक्यू. तुम्ही कोण? मेहुणे. हे भगवान. कुठलं गाव? आमचं गाव महाराष्ट्र, कोकण गाव. आम्ही कोकणातलं पाहुणं. आम्ही कोकणातलं व आम्हाला कोकणातलं आम्हाला म्हणतात. कोकणची माणसं साधी बोळी हे आमचं चॅनलचं नाव व. प्रीतम दादा तुम्ही मला होतच राहता नुसते. गॉडफादर. कोकणची माणसं साधी बोळी, मग बाकीचे कोण आहे तो? डॅम्बिस भोळी. डॅम्बिस भोळी तुम्ही माणसं. सॅम म्हणतो मी पण महाराष्ट्र हो, पण मी महाराष्ट्रात ना कोकणातली व. कोकणातली आम्ही. सॅम दादा आम्ही कोकणातली व. ती माहिती आहे कोकणातलं सिंधुदुर्ग गाव त्यातली व. प्लीज लाईक करा की व. कोणीतरी लाईक करा. 15च लाईक होऊन राहिले की व. मी डॅम्बिस नाही, तुम्ही डॅम्बिस. गॉडफादर मी डॅम्बिस नाही, तुम्ही. होय काय केलं वो. बरं केलं की ओ. बरं केलं की ओ. बरं केलं की. आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे व. सबस्क्राईब केल्याबद्दल व. बेल आयकॉन वर क्लिक केला की काय नाही? बेल आयकॉन वर क्लिक केलं की नाही व? नाही तर तुम्हाला नोटिफिकेशन कसे व येणार व? गॉडफादर म्हणताय तर आमच्यासारखं कुठं भेटणार नाही व. हो गॉडफादर तुम्ही तर आमचे गॉडफादर आहात व. सॅम म्हणतोय कोल्हापूरचं आम्ही हो. हे भगवान. कोल्हापूरचं का तुम्ही? बाबा तांबडा पांढरा रस्सा खाल्ला काय व? दिवेश दादा लाइटिंग. लाइटिंग ताई तुमच्याकडे लाईट आली काय? लाईटच नाही आली व इथं. लाईटच गेलीये सकाळी 8 वाजल्यापासून. दिवेश म्हणतो हाय. सॅम म्हणतो केलात की ओ. माझं दुसरं चॅनल पण आहे माझ्या लाईव्हच्या सॉरी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक आणि दुसरं यूट्यूब चॅनल आहे माझं कोकणची ताई. तिथं नक्की भेट द्या आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा तिथं. गॉडफादर म्हणतोय कसं कुठं असतंय व तवा? असं कुठं असतंय तवा? असतंय की इथंच असतंय. इथंच असते सगळं. प्रीतम दादा ताई अशीच हसत राहा. हो दादा तुमच्यासारखे सगळे भाऊ भेटले हसवायला तर मी हसतच राहणार. सॅम दादा म्हणतायत कधी येता इकडं व? यायचं तर हाय व पण टाइम भेटत नाही व. यायचं आहे मला कोल्हापूरला जायचं आहे महालक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला.
पण महालक्ष्मीच्या आईचं दर्शन घ्यायला गेलं तर मग तांबडा रस्सा पांढरा रस्सा कसं खायचं ना देवळात जाऊन, हे पण आहे. आणि 2 दिवसासाठी राहायला जाऊ शकत नाही कारण आमचं तिकडे कोणी नाही आहे कोल्हापूरला. कपिल कपिल देव दोनगरे, हाय कपिल दादा, नमस्कार, हॅलो, कसे आहात तुम्ही? त्यामध्ये तांबडा पांढरा पाचतो तुमासनी हो. अहो पाजा की, पण आम्हाला यायला भेटायला पाहिजे की हो, तिथं सुट्टी भेटली की आम्ही नगेच. आमचे मिस्टर आर्मी मध्ये की हो, त्यामुळे आम्हाला सुट्टी लई कमी मिळते की हो. जगात भारी कोल्हापुरी, वा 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 वा. आम्ही सिंधुदुर्गकर पण म्हणा ना की, आम्ही सिंधुदुर्गकर पण लई भारी आहोत. साधी भोळी बिचारी, बिचारी साधी भोळी. तसं चालत नाही हो, आम्ही हाय की हो. तसं चालत नाही की हो, आम्ही हाय की हो. ओके, मग येतो की हो तुमच्याकडं, फक्त ऍड्रेस देऊन ठेवा की हो. नाहीतर मग म्हणाल कोण कोकणची माणसं, आम्ही ओळखत नाही की हो तुम्हाला, चला वाढल्या पट्टी. गॉडफादर म्हणतात आम्ही हाय की तवा कोणी नाही असं म्हणू नका हो. पण इथं ऍड्रेस तर कोणाचाच नाही, मी कुठं शोधू तुम्हाला की वो. सॅम्स म्हणतात आता कुठं हाय हो, आम्ही हाय जम्मू काश्मीरला हो, जम्मू मध्ये राहते की हो, त्यामुळे सुट्टीला येणं होतं नाही हो लवकरात लवकर. विवेक दादा नमस्कार, अजित दादा गेले म्हणतात. विवेक दादा, हो अजित दादा गेलेत. खरंच खूप दुःखद बातमी आहे ती, पण म्हणतात ना देवापुढे कोण तारी, तसं आहे. तर आपल्या महाराष्ट्राची हळहळ व्यक्त होत आहे, लोक खूप म्हणजे दुःखी आहेत. पण आपण एकच प्रार्थना करू शकतो की अजितदादांच्या आत्म्याला सुख शांती लाभो, शांती लाभो, आणि एवढंच बोलू शकतो. अजून आपण काय बोलू शकत नाही आणि याच्यावर काही करू शकत नाही. पण एक मनात खंत राहणार की चांगला माणूस गेला म्हणून. दिवेश दादा म्हणतात ताई तुम्ही मला इग्नोर करता येतं, मी तुम्हाला पाठवलेलं ऐकलं नाही हो. दिवेश भाई तुम्ही काय पाठवलेलं बघते आम्ही, कधी कधी मेसेज येत नाही. जम्बोची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, जम्बोची माणसं साधी भोळी, हे ना मला ह्याच्यामध्ये दिसलंच नाही दादा. जी स्क्रीन आहे तिथं नाही मला दिसला मेसेज. आता तुम्ही म्हटलं ना इग्नोर करते म्हणून मी ते जाऊन ॲक्टिव्हिटीमध्ये पाहिलं तेव्हा मला मेसेज दिसले. मी कोणाचेच मेसेज इग्नोर नाही करत दिवेश दादा. विकास दादा मध्ये ताई युनिट कोणता आहे? विकास दादा मी युनिट नाही सांगू शकत कुठलं आहे ते, मला तसं मिस्टरांनी अलाउड केलेलं नाही आहे. सॅम म्हणतोय साधी भोळी तुम्ही व, येस आम्ही साधी भोळी व. विवेक दादा मध्ये महाराष्ट्राचा वाघ गेला, हो ना दादा, काय बोलणार यावर. फक्त आपण एवढीच प्रार्थना करू शकतो ना, कारण जे गेलेलं वापस येत नाही दादा, हे आपल्या निसर्गाचा नियम आहे, जो गेलाय तो वापस नाही येऊ शकत. प्रीतम दादा खूप हसतायत. कचरा सेट आले आहेत आता. मला कळलं तुम्हीच माझे पैसे घेतले. माझ्याकडे 1 रुपया नाही आणि हे मला सांगतात मी पैसे घेतले. मी कोणाचं उधार पण नाही घेत आणि हे मला सांगतात की मी पैसे घेतले यांचे. कचरा सेट, आता मी मानहानीचा दावाच करते तुमच्यावर. उगाच मला सांगतात मी पैसे घेतले म्हणून. दिवेश दादा कोकणची माणसं साधी बोळी, येस कोकणची माणसं साधी बोळी, जम्बोची माणसं साधी बोळी, येस. गॉडफादर म्हणतात कोल्हापूरला आल्यावर लाईव्ह घ्या, मग मी ऍड्रेस सांगतो की तवा. ओके ओके, नक्की लाईव्ह घेते दुपारचं एकदा. सॅम म्हणताय सुट्टी भेटली की या हो. नक्की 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 येणार आहो, सुट्टी भेटली की महालक्ष्मीला यायचं आहे नक्कीच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅपच नाही वाढत आहे, 20 लाईक्स पण नाही होत आहे. प्रीतम दादा म्हणते ताई तेलगू पण बोलतेस का? नाही दादा, काय पण काय तेलगू आणि मला नाही. मी हे असंच ट्यून लावली. तेलगू ఎండగున్న నంద పాని ఎండగున్న थंड पाणी मंदे मंदे मंद बा तावडा मला ना नोन म्हणा.
दिवेश दादा हसतोय बिचारा, हसतोय हसतोय. दिवेश दादा त्याच्या अगोदर पाठवले ते पण नाही वाचलं. त्याच्या अगोदर पाठवलेलं. रडू नको रे बाळा. जम्बोची माणसं साधी बोळी हेच पाठवलेस रे, मला मेसेजच नाही येत आहेत अजून. ताई लाइटिंग, ताई तुमच्याकडे लाईट आली काय? नाही, हे पण नाही. मी हे वाचलं मी मगाशी. त्याच्या आधी तू पाठवलेलंस की ताई मी सकाळी 5 वाजता, कारण माझी फुटबॉलची प्रॅक्टिस असते वगैरे. हे पण मी तुला सांगितलं की बेस्ट ऑफ लक, तुझ्या पुढच्या देशाचं नाव रोशन कर. हे पण मी बोलली. कोकणची माणसं साधी बोळी, त्याच्यानंतरचा मेसेज जम्बोची माणसं साधी बोळी. नंतर तू खूप रडायला लागला. त्याच्या अगोदर पाठवलेलं ते पण नाही वाचलं, असं मेसेज केला. अजून काही नाही आलं बाळा. जयेश दादा म्हणतायत मी कोल्हापूरचा आहे. येस, तांबड्या रस्ता खात असतील आता हे दादा. विकास दादा म्हणतायत रेजिमेंट कोणतं आहे? विकास दादा मी असलं काहीच सांगू शकत नाही. मला मिस्टरांनी सांगून ठेवलंय की असलं काही सांगू नको लाईव्हवर. प्रीतम दादा म्हणतायत बरोबर ताई. येस. कचरा सेट म्हणताय मला बाबूरावनी सांगितलं प्रीतिया ताईंनी घेतले. अरे देवा, त्यांना सांगा मी काही घेतलं नाहीये. मी कोणाकडनं पैसे नाही घेतले. मी सुनीता ताईंकडनं घेतलेले पैसे 2000, ते मी देणार आहे या महिन्यात. मी सुनीता ताईंचे 2000 घेतलेले, ते मी या महिन्यात देणार आहे. त्यांना सांगितलं की मी या महिन्यात देते. प्रीतम दादा हसतायत. युजर म्हणते भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा. गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा. वा वा वा, खूप छान दादा. कुठून आहात तुम्ही? खूप छान. जय शिवराय, जय महाराष्ट्र. विकास सेंटर कोणतं आहे तुमचं? सेंटर आहे जम्मूचा होता मी, जम्मूला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. आता माझं लाईव्ह संपवते मी. युजर मध्ये मी मुंबईहून आहे. ओके युजर, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझे चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले कल्चरल आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, म्हणजे सध्या मी जम्मूला राहते मिस्टरांसोबत, तर इकडचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. आणि माझं दुसरं एक चॅनल आहे कोकणची ताई, तिथंही तू जॉईन होऊ शकतो. मी छान कविता पण करते. आणि माझ्या डेली, मी इथं जम्मूला राहून माझं डेली लाईफ कसं मी जगते, इकडचे तिकडचे सण इकडे मी कसे साजरे करते, हे सगळं मी त्यात दाखवणार आहे. तर नक्की जॉईन हो. तुझं नाव काय मला माहिती नाही. युजर म्हटलेस तू, लाईक केलं, प्लीज लाईक नाही जॉईन पण कर. आवडेल मला. मुंबईची माणसं जोडली तर बरं वाटतं की आपली महाराष्ट्रातलीच आहेत म्हणून. प्रीतम दादा म्हणतात मस्त भाऊ. दिवेश ताई बघा मी आता जस्ट एजज युजरच्या पण मी बांगडा ओरपतो. पण मी बांगडा ओरपतो म्हणजे काय? मला काहीच कळत नाहीये. मी रायगडला असतो भाऊ. प्रीतम दादा रायगडला असतात. विकास अहिल्यानगर घ्या पुढची पोस्टिंग. आम्हाला कुठे भेटते पोस्टिंग? देतील ती पोस्टिंग घ्यायची. दिवेश दादा म्हणते ताई मी युजरच्या अगोदर मेसेज तुम्हाला पाठवला. नाही रे दादा, तुझे मेसेज मला ना हे होत आहेत वाटतं. युजर म्हणते प्रीती ताई तुम्ही का रडत होतो? नाही, हे कचरा सेट सांगतात की बाबूराव ने बोला कि मैंने ही पैसे लिए, इसलिए मैं रो रही थी. मैंने किसी के पैसे नहीं लिए. प्लीज मला चॅनलला जॉईन व्हा. दुसरेही चॅनल आहे कोकणची ताई, ह्याला पण जॉईन व्हा सर्वांनी, जेणेकरून तुम्हाला तिथंही माझ्या डेली लाईफबद्दल, मी माझ्या डेली लाईफबद्दल काही दाखवत नाही, पण तिथं मी दाखवणार आहे. नक्की तिथंही जॉईन व्हा तुम्ही सर्वांनी कोकणची ताई या चॅनलला. बांगडा सुरमई पापलेट ही मच्छी आहे. वाव, बापरे, बांगडा मच्छी, बापरे. मला पाहिजे यार, कोणी देता का? युजर्स, तू मला इकडे जम्मूला पाठवू शकतोस का? पापलेट मच्छी सुरमई वगैरे इकडे येत नाही का? जम्मूला वगैरे तुमचे मासे जात नाही का इकडे जम्मूला?
दिवेश म्हणते ताई तुम्हाला कुठली मच्छी आणि काय आवडतं, चिकन की मटन? चिकन आवडतं, मटन पण आवडतं आणि पॉपलेट आवडतं, सुरमई आवडते, सगळे मासे देशील ते, कारण मला काहीच भेटत नाही इकडं. या दादानी माशाची आठवण काढली. पण मी महिनाभर काही खाणार नाहीये. नो वे, मी महिनाभर काही नाही खाणार. दिवेश नको यार आठवण काढून देऊ. माझा उपवास असतं सोमवारचे, मी महिनाभर सोमवारचे उपवास करते, मला काही खायचं नाहीये. राम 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 राम. दिवेश मध्ये काय तुमचा ऍड्रेस पाठवा, मी तुम्हाला 3 kg मच्छी पाठवतो. 3 kg मला इथे शेजाऱ्यांकडे वाटावी लागतील. बिकॉज माझ्या मित्राने कोळंबी खायला बोलवलंय, रायगड पोलीस आहे. वा वा वा, मज्जा आहे बाबा. शिवाजी नंदा हो का? सिंधुदुर्गात कुठलं गाव? हो, सिंधुदुर्गच माझं आहे. सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्गच आहे. रविवारी पाठवतो, खूप दिवसापासून. वा वा, विकास दादा जावा जावा, मित्राकडे जावा आणि खाऊन या मस्तपैकी. सुरमई, पापलेट, कोलंबी सगळंच खाऊन या. सिंधुदुर्गात कुठल्या गावा? सिंधुदुर्गात नको पाठवू, जम्मूला पाठवा सगळ्यांनी. मग काय सीन? कारण सिंधुदुर्गात नाहीये मी, जम्मूमध्ये आहे आणि जम्मूमध्ये मासे भेटत नाही, म्हणजे समुद्री मासे भेटत नाही, गोडे मासे भेटतात. आय डोंट लाईक दिस. चला मंडळी, आता मला मुलीला आणायला जायचं आहे, लाईव्ह संपवते मी. बाय बाय, काळजी घ्या. आणि संध्याकाळी किंवा आपलं 4 वाजता लाईव्ह होईल या चॅनलवर, तर नक्की जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. ओके बाय. कोणी जर मला, मी 2 मिनटं देते तुम्हाला, जर कोणी चॅनलला जॉईन केले पण बेल आयकनवर क्लिक नाही केलंय, तर नक्की बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन येतील. 4 वाजता लाईव्ह असणार आहे. मग मासे मला खाता येत नाही, खूप काटे असते. अरे देवा, दादा तुम्ही लहान आहात का? युजर म्हणते मग काय सिंधुदुर्ग किल्ल्यात राहतात का? येस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जवळच राहतो आम्ही. शिवाजी दादा म्हणते तुम्हाला खाया जी का घर नहीं? नहीं, हमने खाया जी का घर नहीं. तर मंडळी बाय बाय. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. बाय बाय, टेक केअर. संध्याकाळी 4 वाजता नक्की भेटा आपल्या लाईव्हला. बाय बाय.